कसे आहात मंडळी? कमेंट करून नक्की सांगा. 4-5 दिवस आपल्याला लाईव्ह येताच आलं नाही, त्यामुळे खरंच खूप सॉरी मनापासून. कारण काही प्रॉब्लेम होते त्यामुळे यायला जमलं नाही. कमेंट करा सर्वांनी, सीसीवर जॉईन व्हा. तुमची गोपनी माथ्यावर घेऊन विठाच्या बाजारी वैसावचे नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती आहे. सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सेसीवर असणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी कमेंट करा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा. हाय अमित दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात अमित दादा? जेवलात का? माझे व्हिडिओ बघत नाही तुम्ही? नाही हो दादा, तुम्ही मला कमेंट करा, मग मी बघते. मला पण आता भेटत नसतील कदाचित, म्हणजे माझ्या स्क्रीनवर येत नसतील, म्हणून कदाचित मला दिसत नसतील. कमेंट करा म्हणजे मी बघते. कदाचित मी बेल आयकॉन ऑन केलं नसेल. मी मस्करी केली की? हो हो, मस्करी केलात का? राग आला एकदा तुम्हाला? राग नाही आला मला. मी फक्त म्हटलं की मी बघितलं नसेल किंवा मी बेल आयकॉन क्लिक केलं नसेल, ज्यामुळे तुम्हाला माझं नोटिफिकेशन येत नसेल, तुमचं नोटिफिकेशन मला येत नसेल, असं काहीतरी वाटलं मला. कसे आहात तुम्ही? सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. पाऊस पडतोय का मी दादा तुमच्याकडे? आता नाही, पाठीमागे. आता नाही, पाठीमागे. काय पाठीमागे? हाय नरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे. मी तुम्हाला काकू बोललो होतो. नाही, मला एवढं काय आठवत. मला काय आठवतच नाही दादा. बोला काकू, बोला काकी, बोला ताई, बोला आई, बोला तायडे, बोला. 2 दिवस ऑनलाईन नाही आली. येस दादा, तब्येत ठीक नव्हती माझी, म्हणून नाही आली मी. अमित दादा म्हणते सर इट्स ओके. अमित दादा इट्स ओके. माझे व्हिडिओ बघा लाईव्ह आल्यावर. लाईव्ह आल्यावर? लाईव्ह आल्यावर व्हिडिओ कसे बघायचे? काय झालं ग? नाही दादा, थोडीशी तब्येत डाऊन होती, त्यामुळे मला आरामाची गरज होती. त्या दिवशी मला कोणतरी बोललेलं यार, ताई तुम्हाला आरामाची गरज दिसते. खरंच ते खरं होतं, आरामाची गरज खरोखर हवी होती. नरेश दादा म्हणताय सर्दी झाली काय? नाही दादा, सर्दी नाही हो, म्हणजे असं खूप असं थकल्यासारखं होत होतं, त्यामुळे. इकडे गरमी पण भरपूर झाली आहे ना सुरू. पाऊस आता गडगडतोय, पण पाऊस काय पडत नाहीये. वातावरण एकदम तसंच झालंय, ढगाळ. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नरेश दादा? अमित दादा ओके. अमित दादा मला कमेंट करा, म्हणजे मी तुमच्या चॅनलवर जाईन. आता मला शोधून तर भेटणार नाही पटकन. ओके, पाऊस नाहीये का?
कमेंट करा मंडळी, करा सीसीवर असणाऱ्याने प्लीज कमेंट करा. काय करते, जेवली? नाही जेवली आहे दादा, जेवणार 2:30 वाजता. तुम्ही जेवलात का? आणि सर्वांना काल फ्रेंडशिप डे होता, तर सर्वांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझी माझी या चॅनलवरची शॉर्ट बघितलात का? जाऊन जरा बघा आता आणि चेक करा. फ्रेंडशिप डेवरची आहे, तर कमेंट करा एक आणि लाईकही करा त्याच्या ह्याच्या शॉर्टवर. कॉमेडी शॉर्ट आहे, बघा जरा जाऊन. हो मी बघितली ना रस्ता अंतर. खरंच मला काल ते अचानक सुचलं की यार माझी तर जे बेस्ट फ्रेंड माझा किचनच आहे, दिवस रात्र तिथंच. त्या मित्रापासून मैत्री किचन म्हणजे मित्रापासून कधीच सुटका नाही, है ना दादा? नरेश दादा बघितल्याबद्दल. मंडळी सीसीवर जॉईन व्हा. तेरा साथ ना छोड़ेंगे, तुटेल का रे हात दोस्तीचा, नाही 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 नाही, हे तुटेल का रे हात दोस्तीचा, नाही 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 नाही, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. कमेंट करा मंडळी, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मंडळी तुम्ही कमेंट करत नाहीये, प्लीज कमेंट करा. क्या हुआ? गावी कधी येणार गणपतीला? नाही दादा, यावेळी गणपतीला नाही येऊ शकत, कारण माझ्या मुलीची परीक्षा आहे, त्यामुळे. एक्झाम 15 काहीतरी 16 सप्टेंबरला आहेत आणि आम्हाला इथून जायलाच 4-5 दिवस सॉरी 3 दिवस लागतात. म्हणजे आम्ही 3ऱ्या दिवशी इकडे पोहोचतो, मग जायला 3 दिवस, यायला 3 दिवस, मग राहणार कधी? आणि 14ला आहे गणपती आणि 16ला एक्झाम, पॉसिबलच नाही. काही बात नाही, गणपती बाप्पाची सेवा आपण इथून करायची. जे तिथं सगळं गोडधोड बनणार, जो आनंद तिथं असेल तोच आपण इथं सेलिब्रेट करायचा. कुठे राहते तू? जम्मू दादा, जम्मूला राहते मी, जम्मू काश्मीरला. मी असंच करते, कुठले पण सण असू दे आपण इथं सेलिब्रेट करायचं. जसं आपल्या घरी करतात तसंच इथं करायचं आणि तेच वाइब्स क्रिएट करायची. त्यामुळे मुलांनाही ते सण समजतात आणि मुलांनाही त्या सणांची किंवा त्या ह्याची आवड निर्माण होते. इकडे पाऊस आहे दादा. पाऊस तर ना म्हणजे इथलं काही वातावरण असं हे नाही स्पेसिफिक की ह्या टायमिंगला पाऊस पडणारच. आता ऊन पडते ना, तर थोड्या वेळाने लगेच अंधार होईल, पाऊस पडेल, निघून जाईल, परत गरमी स्टार्ट
स्टार्ट पण होईल असं इकडचं वातावरण. प्लीज मंडळी लाईक करा. नरेश दादा लाईक करा. लाईक एक पण नाही झालाय, लाईक करा सगळ्यांनी प्लीज. नाही सर्दी झाली काय ग? नाही दादा सर्दी नाही झाली. काढूनच ठेव. कशाला लावलं? कारण वास परत माझ्या डोळ्यांवर ताण येणार म्हणून मला तो लावावाच लागतो. सकाळी उठली की पहिला आधी चष्मा लावावा लागतो. मंडळी कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आणि सर्वांना मैत्रिणी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुपात वास ये कस्तुरीचा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. लाईक करा. नरेश दादा, नरेश दादा, अमित दादा लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होतंय. किनारा ये चंचल हवा, कहा दो दिलों ने मिलकर है जाना, रहेंगे जुदा. मंडळींनो, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट तरी करा. मंडळींनो काय करताय? आज अक्षय दादा खैरवलो, चिन्नू खैरवलो. ए अक्षय दादा असं आहे की नाही? आणि ओमकार खैरवलो. आज कोण नाही वाटतं ऑनलाईन, काय माहिती. कारण माझं 1:15 टायमिंग होतो. मी 5 मिनिटं लेट इलंय. घराकडनं फोन इलेलो. त्यामुळे लोकांनी बघल्यानी असतला 1:15 वाजता येऊन, आणि कोण मी नाही म्हणून रिटर्न. क्या करे अब, ये लाइव भी अभी साथ नहीं दे रहा है. ये लाइव भी अभी साथ नहीं दे रहा है. आणि कोणी लाईक पण नाही करत. नरेश दादा तर एक सुद्धा लाईक करत नाही आहेत. घोस्ट पार कर, क्यों नहीं देता साथ? क्योंकि ये है घोस्ट, ये सिर्फ डराता है. हॅलो घोस्ट, कसे आहात तुम्ही? कोणाकोणाला घाबरवत आहात सध्या? कोणाच्या स्वप्नात जात आहात का? थँक्यू नरेश दादा, लाईक न केल्यासाठी. केलात नाही त्यामुळे थँक्यू. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये आपलं. कुठून आहात योगेश दादा? कुठून आहात योगेश दादा तुम्ही? घोस्ट दादा, घोस्ट परकर प्लीज लाईक करा चॅनलला. आहेस खय आता काश्मीर की मालवण? अरे बाबा काय सांगू, मी असे जम्मू काश्मीरला. मरणाची गरमी. मंडळींनो लाईक कर. घोस्ट परकर लाईक करा चॅनलला. योगेश दादा लाईक करा. योगेश दादा आहेत नांदेड वरून. ओके, नांदेड वरून आहात का? वा वा वा, खूप छान.
आमच्या म्हणजे मी इथं आली ना तेव्हा समोरचे एक दादा होते आवळेकर म्हणून, ते नांदेडचे होते. खूप खूप स्वागत आहे योगेश दादा माझ्या लाईव्ह वरती. थँक्यू योगेश दादा लाईक केल्याबद्दल. थँक्यू योगेश दादा, थँक्यू सो मच. लाईव्हला लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हीच पहिलं लाईक केला आहात. मगाचपासून मी बोमटून थकली, पण एकाही माणसाने लाईक मात्र केलं नाही. सांगून सवरून पण सगळ्यांनी कोणीच लाईक केलं नाही, पण मात्र तुम्ही चॅनलवर नवीन आलात आणि लाईक केलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नाही नरेश दादा, मी इकडे कामाला नाही आहे. घोष दादा मध्ये मला अनसबस्क्राईब केलं का? नाही, मी कोणालाच अनसबस्क्राईब करतच नाही. सबस्क्राईब केलं तर केलं, अनसबस्क्राईब नाही कधी करत. धन्यवाद ताई, धन्यवाद. थँक्यू योगेश दादा. मी कोकणातली आहे योगेश दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कधी गेलेलात का सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्ही? मी कोकणातली आहे, तळ कोकणातली. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट करा. गेलो नाही ताई आम्ही. ओके. जर तुम्हाला कधी टाइम भेटला आणि फिरायचं असेल तर या पावसाच्या दिवसात नक्की जावा. खूप छान आहे कोकण. कोकणात बीच नाही फिरा, पण आजूबाजूचे धबधबे वगैरे छोटे मोठे प्लेस खूप छान आहे. मालवण वगैरे खूप छान आहे. आणि माझ्या चॅनलवरती कोकणातले कल्चरल व्हिडिओ आणि माझे घरगुती व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे असतात, तर नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रोज 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं. आणि बेल आयकनवर क्लिक केलात ना तर तुम्हाला माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन पण येईल. अक्षय दादा, मी तुझी कधीपासून वाट बघतोय. कुठे हरवली होती मध्ये? अरे रे अक्षय दादा, मला ना माझी तब्येतच ठीक नव्हती 2-4 दिवस, त्यामुळे मी लाईव्हच नाही आली. म्हणजे त्राणच नव्हते. जेवण पटापटा बनवायची आणि झोपायची. योगेश दादा म्हणते कोकणात नारळ काय भाव भेटते ताई? म्हणजे 20, 30, 40, 50, 60 पर्यंत. मोठे मोठे एकदम मोठे नारळ 60 रुपयापर्यंत, तर 50-60 रुपयापर्यंत असतातच खूप मोठे. अक्षय दादा म्हणते काय झालं? काय नाही रे, असं थोडंसं किरकोळ. सांगेन मग, आपण असं कसं लाईव्हवर सांगू म्हणून नाही सांगत आहे. सांगेन मी तुला. तुझं इन्स्टा नाही. अक्षय दादा तू आळंदीचा आहेस ना रे? आळंदीचा आहेस ना? सुनीता ताई नमस्कार, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. काय करताय सुनीता ताई? अक्षय दादा तर मी इटलीला आलोय परत. का रे, तू गेलेलास ना? पुणे. मग पुण्यामध्ये कुठे राहतो तू? अक्षय दादा तू पुण्यामध्ये कुठे राहतो? इंग्लंड वरून इटलीला आलो. ओके. लाईव्ह कधी सुरू केला ताई? 18 मिनिटापूर्वी. 1:10 नाही 20 मिनिट आठवतच नाही, पण 18 मिनिटं झाली. माका मग नोटिफिकेशन येत नाही. मी बघते हा सुनीता ताई, तुम्हाला बघते तुमच्या मोबाईलवर काय झालंय ते. सिटीमध्येच म्हणली तरी चालेल. ओके, सिटीमध्ये मी आता आले. ओके ओके. 19 मिनिटं झाली आता बघा. अक्षय दादा मग पुण्याला जर प्लॉट घ्यायचा असेल तर म्हणजे कमी किमतीत आणि चांगलं ठिकाण असं कोणतं आहे सांग? म्हणजे बजेट असं 15-16 लाख म्हणजे 1000 स्क्वेअर फूटवर. म्हणजे या बजेटमध्ये असेल तर आपल्याला 1 गुंठा अशी जमीन कुठं चांगली भेटेल? कारण तुला माहिती आहे तू व्यवहार करतोय जमिनीचे. मी आता आले सुनीता ताई. जेवण बनवलं सुनीता ताई?
इधर बिना बारिश की गड़गड़ाहट हो रहा है. आणि ओपन प्लॉट सिटी मध्ये उरले नाही. सिटीमध्ये नाही मिळणार आणि ओपन प्लॉट सिटीमध्ये उरले नाहीत आणि जे आहेत ते फार महाग आहेत. ओके. पण काय महाग आहेत म्हणजे कितीपर्यंत? 30 to 45 lakhs पर्यंत वाटतं. क्या हुआ? ॲपल खा जा. ॲपल खा ले. हो बनवले. ओके ओके. काय बनवलं सुनीता ताई? पनीरची भाजी. अक्षयदादा म्हणते ओके 50 पर्यंत. ओके 50 पर्यंत काय? 1 गुंठा. पुण्याचं कोणी आहे का मंडळी? नेचर वाईब्स. हाय सानू. जेवलं का विचारता सानू? नाही गो अजून जेव. भूक लागली पण जेवक नाही. तू जेवलं? कॉलेज असताला मग आज लंच ब्रेक झालो काय? फ्लॅट मिळेल. प्लॉट फार अवघड आहे. प्लॉट नाही घ्यायचं आहे. फ्लॅट नाही घ्यायचं, प्लॉटच घ्यायचं आहे. आळंदीला वगैरे कसे काय रेट आहे? हाय सानिका. ओके जेवलं. मग जेवणाचं काय करते दिया? तेवढे राहतच कुठं लागतं. होईल ब्रेक. हा ओके. 1 BHK तुला पिंपरी चिंचवडमध्ये मिळेल. हां फ्लॅटचे तर आहे माहिती. म्हणजे फ्लॅट 35 to 45 50 लॅक्सपर्यंत आहे. मारुती चव्हाण नमस्कार. नमस्कार. स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. कुठून आहात तुम्ही दादा? अक्षदा मुळशीमध्ये आहेत प्लॉट्स. पण कसं आहे मुळशी? म्हणजे राहण्यासारखं आहे का? मुळशी पॅटर्न. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. ठीकठाक आहे म्हणजे तिथं डेव्हलप अजून होण्याचे काही चान्सेस आहेत का? अक्षय दादा. अरे अक्षय दादा मला पुण्याला थोडीशी जमीन घ्यायची होती पण अशी व्यवस्थित पाहिजे यार. फसवेगिरी करतात ना जमिनीच्या बाबतीत लोक. देख देखो बाहुबली सोनो रे बाहुबली. चिपळूण वरून आहे. ओके चिपळूण वरून आहात का? खूप खूप स्वागत आहे दादा. पहिल्यांदा आलात का माझ्या लाईव्हला? से भडके तेरा कौन. माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव आहे चिपळूण. आजोळ. आजोळ आहे माझ्या मिस्टरांचं. ओके थँक्यू दादा. लाईक करा चॅनलला आणि नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून रोज 1:15 वाजता माझं लाईव्ह असतं त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल आणि शॉर्ट वगैरे असतात. अक्षरशः फ्री होल्ड मिळेल तुला त्यामुळे NA असणार. क्लिअर टायटल असेल. फ्री होल्ड म्हणजे मला नाही कळलं. ओके 2-3 आणि माझं बजेट म्हणजे 1 गुंठा 15-16. ठीक आहे 15-16 पर्यंत. 15 पर्यंत. एवढ्या बजेटमध्ये मिळणं कठीण आहे ना. मी एजंटला लावतो कामाला. मारुती दादा मी सिंधुदुर्गातली आहे. तळ कोकणातली कुडाळमधली.
पण मी आता आहे जम्मूला. जम्मूवरून माझं लाईव्ह चालू आहे. प्लीज मंडळी लाईक करा. मारुती दादा लाईक करा. अक्षय दादा लाईक करा. लाईक करा मंडळी, लाईक करा. लाईक अजिबात वाढत नाहीये. बरं, ओके मंडळी, सगळ्यांनी प्लीज लाईक करा चॅनलला. तुम्ही लाईव्हला येत आहे, पण एक फक्त बोटाने फक्त असं डबल टॅप करायचं स्क्रीनला, तेही नाही करत प्लीज. त्यामुळे मला लाईव्ह घ्यायला पण बरं वाटेल आणि माझा पण कॉन्फिडन्स चांगला होईल. बाबा माझ्या लाईव्हला येत आहेत माणसं, मला सपोर्ट करत आहेत असं मला वाटेल. त्यामुळे प्लीज लाईक करा चॅनलला. अक्षय दादा म्हणतोय मी एजंटला लावतो कामाला. येस येस लाव. मला ना सकाळीच डोक्यात आलं यार, अक्षय दादा तर पुण्याचा आहे. अक्षय दादाला तर सगळं माहिती असणार. हो मारुती दादा, जेवायचं आहे आता. लाईक करा मारुती दादा चॅनलला, डबल टॅप करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुम चुपके चुपके मुझको देखती हो, अच्छा लगता है. आ अंदाजे 22 ते 25 पर्यंत तुला 2 गुंठे मिळतील, शक्यता तरी आहे. ओके. अरे अक्षय दादा, हेच ना की म्हणजे असे काय म्हणतात ते, भरोसा करणारे एजंट कमी मिळतात आणि जमिनीमध्ये फसवी खूप जास्त चालते. आज एकाच्या नावावर असलेली जमीन 10 जणांना माणूस विकतो आणि हातात मग काय 1 रुपया नाही, असं होतं. म्हणून टेन्शन येतं, बाकी काय नाही. हे काय मला सांगा तू. हेलो सुप्रिया जी, कैसे हो जी.
सुप्रिया दीदी कैसे हो जी? क्या कर रही है? कुछ नहीं, मेरा हाल बेकार है. ये लाईव्ह मेरा सपोर्ट नहीं कर रहा है, यूट्यूब मुझे सपोर्ट नहीं कर रहा है. इसलिए माझे एजंट सगळी डॉक्युमेंट क्लिअर असल्याशिवाय पुढे वाढवणार नाही, व्यवहार करत नाही करत. वाव, हा ना, तेच ना रे. म्हणजे असं एजंट मिळणं पण खूप कठीण असतं ना. सुप्रीति ठीक हूँ, बन गया खाना, क्यों सपोर्ट नहीं कर रहा? ये देखो ना, सीसी पर 3. कहाँ वो दिन थे, क्या वो दिन भी क्या दिन थे, वो दिन भी क्या दिन थे, जब बहुत लोग आते थे और मेरा मुंह दर्द करता था कमेंट पढ़ पढ़ते. और अभी 1 2 3, 1 2 3, 1 2 3, यही चल रहा है. डेली कर लाइव तो 2 टाइम देखती हूँ बहन, मेरे से आएंगे करण अर्जुन आएंगे. विजयराव म्हणते लाईक नंबर 5 तायडे. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? विजय दादा स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात विजय दादा? तुमचंही खूप खूप स्वागत आहे. जेवलो नाही अजून दादा, जेवणार. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण, तुम्ही येऊन जावा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. 3-4 एजंट आहेत चांगले. ओके, वाव, मग मस्त आहे. तू फेसबुकला आहेस का? मला मेसेज कर ना तिथं, फेसबुकला असशील तर. देख मेरे आते ही 6 लाइक्स हो गए. हाँ, फिर जाना नहीं आप छोड़ के. तुम ना जाओ छोड़ कर, मेरे लायक नहीं फिर पढ़ेंगे. काल ना माझ्या ना खुशीने एक विजय दादा म्हणता माझा मूवीला 6 मिलियन आले आहेत आणि थोड्या दिवसापूर्वी वेब सिरीज संपला आणि आता मूवी भेटला आहे. कुठली मूवी दादा 6 मिलियन आले? नाव काय मूवीचं? मैं बच्चे लेने जा रही. ओके सुप्रिया दीदी. अक्षय दादा ते माझं सोशल मीडिया एक्झिस्टन्स इज 0. ओ, मग आता मग मी तुझ्याशी बोलणार कशी हे लाईव्ह सोडून? तेजस, गेस हू कम हियर आफ्टर मंथ. तेजस, हाय तेजस. क्या करूँ बेटा, अब क्या बोलूँ, कोई मुझ पे ऑन रख के चली जाऊंगी. ओके सुप्रिया दीदी, थैंक यू सो मच, थैंक यू. ठीक है, थैंक यू. लाइक सब्सक्राइब करो सब, की कमेंट पिन कर देती हूँ यार. सभी लाइक शेयर कमेंट करो यार, मेरा चैनल मोनेटाइज हो जाए मंडली. मेरा चैनल मोनेटाइज नहीं हो रहा है अभी तक. विजय साऊथ ॲक्ट्रेस साई पल्लवी मॅम सोबत आहे. शी इज ॲक्टिंग ॲज अ तुळजा भवानी आई. ओके ओके, वा वा वा, खूप छान, खूप छान दादा. सुप्रिया दीदी चैनल मोनो करवाओ भाई लोग. यार भाई लोग आते ही नहीं, सब चले गए कहाँ. अक्षय डोंट वरी, मी इंस्टाचा जुगाड लावतो. ओके ओके अक्षय दादा. सुप्रिया दीदी, एक हाथ मेरा मोबाइल में है ना इसलिए. सोमनाथ दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे सोमनाथ दादा, खूप दिवसांनी आलात. मंडली चैनल मोनो कराओ. मंडली, ये मंडली सुनती कहाँ है, लाइक भी नहीं करती है. जो मतलब अक्षय भाई है, ये सोमनाथ दादा है और विजय दादा, ये सब आते ही लाइक कर देते, बाकी कोई नहीं लाइक करता. आपला इश्कवाला लव कुठं गेला काय माहिती.
प्रेम इश्क वाला लव कहाँ गया है, पता ही नहीं चल रहा है 2 दिन से. मैं भी 2-4 दिन से आई नहीं ना. माझं अपकमिंग मूवी शूटिंग मालवण कोकणमध्ये होणार आहे. स्वप्नील जोशी आणि साई तामणकर ॲक्टर अँड ॲक्ट्रेस आहेत. वा वा वा, खूप छान दादा. इश्क वाला लव पता नहीं कहाँ गया, जंगल में खो गया. एजंटचे नंबर पाठवतो तुला. हा चालेल चालेल. सुप्रिया दीदी माका विसरली तू. मी तुका नाही विसराक रे तेजस. तुम्ही तुमचे डीपी बदलतास, मध्ये मध्ये नावा बदलतास, माझ्या काही डोक्यात शिरणार नाही. सुप्रिया दीदी, सोमनाथ दादा ताई मी आजारी होतो. काय झालेलं सोमनाथ दादा? सुप्रिया दीदी, मैं भी आते ही लाइक करती हूँ. हाँ सुप्रिया दीदी, हाँ मैं सुप्रिया दीदी आपको बता रही थी ना, आप तो कर ही देते. मेरी हार्ट जो ठहरी आप यकीन करो कि मुझे आपकी बातें, दिल की बातें सुनाई देती है सुप्रिया दीदी. इलो इलो कुडाळकर इलो, इलो इलो गौरव कुडाळकर इलो, हातात कॅमेरा घेऊन इलो. सुप्रिया दीदी, डिंग डॉंग डिंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डिंग डॉंग डिंग डॉंग. सोमनाथ दादा म्हणते माझा ॲक्सिडेंट झाला होता, मी 2 महिने ICU मध्ये होतो. ओ माय गॉड, असं कसं झालं सोमनाथ दादा ॲक्सिडेंट? काय झालं नक्की, कसं काय? सुप्रिया दीदी बोलते और एक आता था ट्रेन चलाने वाला, वो कभी कभी आता है दीदी. इश्क वाला लव तो प्यार में पागल है. वो लड़का दीवा, वो लड़का दी कौन सा गाना है? लड़का बड़ा अनजाना है, सपने हैं सच है सजाना है. देखो वो लड़का बिल्कुल ना बदला, ये तो वही प्रेम इश्क वाला है. ओ परी आ गई, परी की गाड़ी आ गई आई थिंक. दूर दिल की दूरी नहीं, ये तो केवी की गाड़ी है. हाय सुप्रिया दीदी, हाय अक्षय बोल रही है. तेजस टेल माय टाउन देन रायगड. विजय दादा मध्ये आम्ही प्रीतियाला घेणार होते पण भीती वाटता ऑस्कर पर्यंत झाली तर. आम्हाला घेणार होता का? वा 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 वा, खूप छान. विजय दादा लय भारी बोलला. अक्षय दादा, हेलो सुप्रिया दीदी. अक्षय दादा, सुप्रिया दीदी ना मेरी 2019-18 से फ्रेंड है, 2018 से, और हम नागालैंड में मिले थे, तो तब से हमारी दोस्ती है. मैं ज़्यादा लोगों से दोस्ती नहीं करती हूँ कभी भी, लेकिन जिनसे करती हूँ ना आखिरी दम तक निभाती हूँ. कनेक्शन है अपना यार. यस, हम मतलब हर रोज़ बात नहीं करेंगे, या मतलब 1 महीने तक हमारी बात भी नहीं होगी, लेकिन जब मतलब दिल से याद करेंगे ना, उनका कॉल आ जाएगा या मेरा कॉल आ जाएगा. कहाँ से हो अक्षय? मैं इटली में हूँ दीदी. अक्षय दादा इटली में रहता है, उधर जॉब करता है. बहुत होशियार लड़का है हमारा ये लड़का हाय, ये लड़का हाय अल्लाह, हाय हाय रे अल्लाह. ओके अक्षय. सुप्रिया दीदी, आज खाने में क्या बनाया? नागालैंड मध्ये तू कधी गेली होती? 2018 मध्ये, 2018 मध्ये गेलेली मी. 2018ला तिकडे पोस्टिंग होती तेव्हा गेलेली. फ्रेंड्स फॉर एव्हर. येस. विजय दादा म्हणतात माझा स्मॉल बजेटचा मूवी आहे आणि तुम्ही कोकणचे शेत माणूस, माझी फ्रेंड आहेस ना? अरे हां, बिलेटेड हॅपी फ्रेंडशिप डे टू यू. हॅपी फ्रेंडशिप डे विजय दादा. आम्ही कुठली, आम्ही मिडल क्लासवाली आहोत दादा. सोमनाथ दादा म्हणते मी 2 व्हीलरवर होतो व मागून स्कूल बसने धडक दिली. माझ्या डोक्याला 18 टाके पडले, पण साईबाबांच्या कृपेने बरं झालं. बापरे,
नाही दादा, आपलं जर कर्म चांगलं, कर्मावर नेहमी विश्वास ठेवा. कारण कर्म जर चांगलं असेल ना तर आपल्याला काही होणार नाही, आपलं काही नुकसान होणार नाही, आपण नेहमीच आनंदात राहू. त्यामुळे कर्म, कर्मा इज बॅक. तो सुप्रिया दीदी बोलते तो इटली से मुझे ज्वाइन करो एंड सुपर चैट करो. अक्षय दादा, सुप्रिया दीदी बोलते तो इटली से मुझे ज्वाइन करो और सुपर चैट करो. कर देना. अक्षय दादा कर देना मेरी फ्रेंड को सुपर चैट. मेरा फास्ट है यार, बच्चों के लिए आलू मटर की सब्जी और रोटी. वाह, सुप्रिया दीदी का हाथ का मुझे खाना भी. अक्षय दादा, अभी सुप्रिया दीदी भी दिल्ली में है और मैं भी दिल्ली में ही जाऊंगी, तो मैं हर सैटरडे को मैं सुप्रिया दीदी के पास जाऊंगी और हर संडे को मैं इनको इधर बुलाऊंगी. प्रीतिया की बेस्ट फ्रेंड तो किचन है. यस, मेरी बेस्ट फ्रेंड तो किचन है. अभी भी बुला रही है, चावल चावल बनाने हैं ना प्रीतिया, आजा तू मेरे पास. ऐसे बुला रही है. सारे दिन किचन में. यस, घुसी रहती है. छोड़ते ही नहीं किचन मुझसे मुझे. अक्षय दादा भाग गया. अक्षय दादा भागने वाला में से नहीं है, जो वो ना मेरे लास्ट तक लाइव में रहता है. मैं जब एंड करूंगी तभी हो जाता है. मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है. अक्षय दादा ज्वाइन तो कर सकता, पर सुपर चैट के लिए मेरा मोबाइल सपोर्ट नहीं करता, सो वो नहीं हो सकता. अक्षय दादा, नहीं, सुपर चैट तो मुझे भी करनी होगी जब मेरा चैनल मोनेटाइज होगा. तो तू तो डॉलर में कमाता है भाई. क्या अक्षय, फॉरेन जॉब करते हो और कंजूस? ये अक्षय दादा कंजूस नहीं. अक्षय दादा कंजूसी नहीं करना है, सुपर चैट तो करनी पड़ेगी. सुप्रिया नॉर्थ इंडियन. यस, उत्तराखंड की है. यस तेजस, यस. सुप्रिया दीदी, इधर बारिश का मौसम है, हो रहा है. बादल गरज रहे लेकिन बरस नहीं रहे. आई एम फ्रॉम पौरी गढ़वाल उत्तराखंड. बारिश का मौसम था, दिल बड़ा ही औसम था. भुट्टा खाने का मन था, छाता घर में भूल गया. बारिश हुई. हमारा उत्तराखंड एंड महाराष्ट्र का फ्रेंडशिप है. ये सुप्रिया दीदी. अक्षय दादा, हमारा और महाराष्ट्र, सुप्रिया दीदी के जितने भी फ्रेंड है वो सारे मराठी ही है. तो एक उत्तराखंड, और मुझे उत्तराखंड तो घूमने ही जाना ही है, लेकिन मेरा बॉन्ड भी बहुत है सुप्रिया दीदी से, क्योंकि वो उत्तराखंड से, और मुझे उत्तराखंड कब घुमाएगी वही मैं राह देख रही हूँ. सोमनाथ दादा म्हणतायत, तुमच्यासारख्या माझ्या लाडक्या बहिणीमुळे मी बरं झालो. तुमचा लाख लाख धन्यवाद. दादा, आपण जर चांगले असू ना, आपण जर कुठेही चांगले शब्द पेरू तर ते बॅक होऊन आपल्याकडे चांगले येणार. जर वाईट पेरले तर वाईट येणार. त्यामुळे तुम्ही चांगलं वागलात, सगळ्यांशी चांगलं वागत असाल तर तुम्हाला कधीच काही वाईट होणार नाही. हे गाइस, सुप्रिया दीदी बोल रहे गाइस लाइक करो, कमेंट करो, शेयर करो. त्याच्यामध्ये आय हॅव अ फ्रेंड फ्रॉम पित्रोगढ़ इन यूके. ओ, तुम्हारा फ्रेंड है. मोबाइल में ट्रांजैक्शन कंप्लीट नहीं होता, बीच में अटक जाता. हे भगवान, ऐसे कैसे हो जाता रे. जब हमारा चैनल का मोनेटाइज करने का टाइम आ गया तो अक्षय दादा का ये ट्रांजैक्शन का प्रॉब्लम आ गया. रे बाबा, रे बाबा. सुप्रिया दीदी, नाइस तेजस. अक्षय दादा, मेरे $165 अटक गए हैं इसको लेके. ओ माय गॉड, कैसा होगा रे हमारा. जो करने वाला है उसको वो सुपर चैट कर नहीं सकता, और जो नहीं कर सकता उसको सुपर चैट कर सकता है, लेकिन वो करेगा नहीं. ये क्या हो गया रे बाबा, रे बाबा. नो प्रॉब्लम अक्षय, हमारी भी एक फ्रेंड पित्रोगढ़ से है. हे भगवान, गर्मी भी है.
ओ माय गॉड. पूजा दीदी प्रीति है. हाँ, वो पितरोगढ़ से है क्या पूजा दीदी? अक्षय दादा यूके में तो भी आऊंगा. यूके में, यूके तो मैं भी आऊंगा. चलो अक्षय दादा, एक साथ चलेंगे. सुप्रिया दीदी बोल रही है वेलकम अक्षय, पहले मेरी लाइव में आओ. हाँ, इनका भी लाइव होता है. बहुत अच्छा से होगा. इनका चैनल भी मोनेटाइज हुआ है मेरे फ्रेंड का. तेजस, ही सरनेम इज भंडारी. ओके. अक्षय दादा, यूके में ट्रैक करने का मजा आता है. ओके, ट्रैक करने जाएगा तू. वाह तेजस, सही है. लेट्स गो अक्षय. चलो चलते हैं फिर. साइकिल ले लो, साइकिल से चलेंगे. मुझे तो धक्का देना पड़ेगा फिर. मुझे तो धक्का देना पड़ेगा. पहाड़ी एरिया है भाई. बट तुम्हारे डॉलर तो अटक रहे हैं. बिना मनी डोंट कम बैक टू यूके. भेजे सुनते. मेनी उत्तराखंड पीपल कम टू महाराष्ट्र फॉर वर्क. हां, जास्त तर लोक येतात महाराष्ट्रात, उत्तराखंडमधले. आवडतं सगळ्यांना महाराष्ट्र. महाराष्ट्रातले लोक आवडतात. महाराष्ट्र आवडतो. महाराष्ट्राचं कल्चर आवडतं. फूड आवडतं. सगळंच काय आवडतं. ठीक है अक्षय दादा, ठीक है. सुप्रिया दीदी हमें ट्रेक पे लेकर जाएगी और एक्सप्लोर करेगी. आप क्या करते हो तेजस? तेजस, आप क्या करते हो बताओ इस महिला को जो तुम्हें पूछ रही है और बुला रही है कि आ जाओ हमारे उत्तराखंड में. तो बता दे बेटा, बता दे. मंडळी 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 कमेंट करा मंडळी. मैं पुणे, महाबलेश्वर, भीमाशंकर गई हूँ. देखो, सीखो इनसे. महाराष्ट्र घूमी है लेकिन हमें अपना ये उत्तराखंड घूमने नहीं बुलाया. सुप्रिया दीदी, अब मैं दिल्ली आऊँगी तो मैं आपको ले बोलूँगी कि ले चलो मुझे. आपके मायके में जाएंगे, ऐश करेंगे और क्या. आपका मायका कहाँ है सुप्रिया दीदी? ऐसे जब छुट्टी होगी ना, हम आपके मायके में चलेंगे, लेकिन वंदे भारत से नहीं जाएंगे. मुझे वंदे भारत से वॉमिटिंग आती है. सोमनाथमध्ये माझ्या लाडक्या बहिणीला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा नंतर दिल्या. सॉरी सोमनाथ दादा, तुम्हाला ही मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रीतिया, टाइम हो गया. बाय बाय सुप्रिया दीदी, बाय बाय, टेक केयर. लाइव ऑन छोड़ के जा रही हूँ. थैंक यू सो मच सुप्रिया दीदी. हाँ, चलाना पक्का, चलना पक्का, मज़ा आएगा. यस, देहरादून, मसूरी. यस सुप्रिया दीदी, मुझे देखनी भी है. देहरादून, मसूरी, वाव. बाय, टेक केअर. विवेक दादा, खूप खूप नमस्कार. कसे आहात तुम्ही? जो गरजते है वो बरसते नहीं है. ऐसे ही इधर हाल है भाई. पाऊस भरला गडगडतोय पण पाऊस काही पडत नाही आहे. स्वप्नांचा झोला पाना झोपला. आलात का ताई? काकी आली? आलात का? काय देऊ? देहरादूनला एकदा गेलो होतो. हो का? हॅलो, पाऊस पडतोय. जो गरजते है वो बरसते नहीं है दीदी. गडगडला तर कधी पडला नाहीये. दाखवतो पाऊस आहे म्हणून, पण पडत नाही. या साईडला आभाळ तर मस्त आहे.
दिल्लीला कधी जाणार तू? मी ऑक्टोंबरला, लास्टला. ऑक्टोंबरला, ऑक्टोंबरमध्ये होणार आहे, जाऊ आम्ही. अक्टूबर में ऐश करेंगे और क्या. मला दिल्लीला जायचं मनच नाही. एवढ्या लेट? हां, सप्टेंबरमध्ये एक्झाम आहे ना, हाफ सेमिस्टर, मग ती करून जाणार. आम्ही गेल्यानंतर जेव्हा तू येशील ना, तेव्हा आमच्या घरी ये. ओके. गणपतीमध्ये तरी आली असती. येस, पण काय करू, तेव्हाच तर 14-15 काहीतरी 16 तारीखला एक्झाम. मग कसं येणार ना त्यावेळी. गेल्या वर्षी आम्ही गेलेलो, पण या वर्षी नाही. आता काय वाटत नाहीये, जसा गणपतीचा एक एक दिवस जवळ येईल ना, हाय मला अक्षरशः मी रडते. हा, गेल्या वर्षी इकडे गणपती बसवलेला, त्यामुळे काय वाटलं नाही तेवढं. तरी पण वाटत होतं की सगळी घरातली एकत्र येऊन जेवण करतात, मजा करा. आणि माझा स्वभाव असा असतो की सगळ्यांना हसवायचं, मजा करायची आणि मिळून मिसळून मजा करायची 11 दिवस. आणि तेच मी मिस करते इकडे आल्यावर. एक्झाम गेली फट्ट्यावर. नाही नाही यार, म्हणजे अशी किती एक्झाम आम्ही मिस करणार ना. दर सप्टेंबरला किंवा ऑगस्टमध्ये आला तर मिस करायला म्हणजे ठीक आहे, चालतंय. आणि परीचं कसं आहे, अभ्यास नाही करणार. मग गावी गेली की मग सगळं विसरते, अभ्यास शाळा सगळं विसरते आणि एन्जॉय करते ती. हाय स्नेहलताई, नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या टीममध्ये. स्नेहलताई कुठून आहात तुम्ही? स्नेहलताई कुठून आहात? संजय हूँ. कौन संजय? फिर लड़की का नाम क्यों रखा? मग मुलीचं नाव का ठेवलात? मग संजयच लिहायचं ना. गावी गेल्यावर कोण काही बघत नाही. हा ना, म्हणजे यार आपले काय दिवस होते ना. म्हणजे जेव्हा आपण शाळेत जायचो, त्यानंतर गणपतीची सुट्टी पडायची, एवढी खुशी असायची ना, आई शपथ. आजही दिवस आठवले ना की लय भारी वाटते यार. इनफॅक्ट घरी आल्यावर मी ऑफिस पूर्ण बंद ठेवतो. सेम माझे मिस्टर करतात तसे. म्हणजे गेले ना की ते फक्त असं रानावनात असं काहीतरी असं इनोव्हेशन करणार. म्हणजे कलम वगैरे करणार, झाडं वगैरे लावणार, यामध्ये टाईम घालवणार. कुठे बाहेर असं फिरायला नाही जाणार, पण तिथल्या तिथंच घरातच आणि आजूबाजूच्या परिसरात टाईम स्पेंड करतात ते. त्यांना पण तसंच आवडतं. कोल्हापूर. ओके, कोल्हापूरवरून आहात का? ओके ओके. अक्षय दादा म्हणते, अरे हां, तुला सांगायचं राहिलं. काय सांगायचं राहिलं, सांग सांग. स्नेहल पाटील. संजय दादा, मग तुम्ही संजय म्हणून लिहा, स्नेहल वगैरे नका लिहू. तुम्ही मुलींची नावं वापरून काय येतात? किंजल. हॅलो दीदी, जय श्री कृष्ण, राधे राधे. हाय किंजल, हेलो हेलो, कैसे हो आप? राधे राधे. कहाँ से हो किंजल? मथुरा से हो क्या? प्लीज लाइक किंजल. किंजल बॅन, प्लीज लाईक. अक्षय 15 नारळ, 10 आंबे आणि 5 पेरू आणि 5 सीताफळ आणि 5 गुलाब, 25 गुलाब. काय हे? थांब, ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन बघते काय लिहिलंस त्याच्या आधीचं.
नवीन झाडे लावून झाली. 15 नारळ, 10 आंबे आणि 5 पेरू आणि 5 सीताफळ आणि 25 गुलाब. वाव यार, अप्रतिम. गुलाब पण वेगळी असतील ना, इकडचीच लोकलची. संजय दादा, तुम्ही कुठे राहता? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. किंजल बोलते बी हॅपी दीदी एंड यू दीदी, आई एम वेरी हॅपी. प्लीज सब्सक्राइब मी. खाना हो गया? खाना खा लिया क्या दीदी? किंजल बहन. अक्षय दादा म्हणते हूँ गावरान. हो गावरान आहे गुलाब. वा वा वा, खूप छान. स्नेहल म्हणतात बरं, ओके. स्नेहल पाटील, प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. मेरा जो लाइव होता है वो 1:15 बजे होता है. सो चैनल को डबल टैप करो, लाइक करो, शेयर करो और सब्सक्राइब भी करो और बेल आइकन पर क्लिक करो. सोनचाफा नाही मिळाला अजून. ओके. सोनचाफा, सोनचाफा चाफा ना, पिवळा चाफा वासाचा असतो तो ना. ओ नाइस दीदी, हैप्पी स्माइल. ओ वेलकम. किंजल क्या करती हो और कहाँ से हो? अक्षय दादा म्हणतात 5-6 सोनचाफा आणि 2-3 रातराणी पण लावणार आहे. वाव यार, तू जेव्हा ना तिथून विकेंडला जाशील ना घरी, तेव्हा तुला तिथं खूप भारी वाटेल बघ. तू म्हणजे ना त्या झाडांना जगण्यासाठी, त्यांना चांगलं खतपाणी देण्यासाठी प्रयत्न करत राहशील. लाईक केलं, हाय, थँक्यू सो मच. चॅनलला सबस्क्राईब केलं का स्नेहल पाटील? हो तोच तो, येस. मस्त वास येतो यार, मस्त वास येतो. ओके दीदी, राम राम, जय श्री कृष्ण, राधे राधे, जय श्री कृष्ण. माय जॉब हॉस्पिटल नर्स हूँ दीदी. ओके किंजल बहन, अच्छा लगा आपसे बात करके. मेरे चैनल को सब्सक्राइब करके कल मेरे लाइव में ज़रूर आना. आप सब्सक्राइब करोगे तो बेल आइकन पर क्लिक करना, क्योंकि उसकी वजह से ही आपको नोटिफिकेशन आएगा और आप जब टाइम मिला तो आप मतलब आ सकते हो मेरे लाइव पे. तो प्लीज़ सब्सक्राइब करना दीदी. स्नेहल म्हणतायत हो, थँक्यू. 1:15 वाजता माझं रोज लाईव्ह असतं दादा. अक्षय दादा म्हणताय झाडं लावली पाहिजे आणि जगवली पाहिजे. येस. अरे अक्षय दादा, मी तुला दाखवू का मी काय काय आणलंय गावावरून? मला पण झाडं खूप आवडतात, पण मी पण बघा तुला दाखवते. म्हणजे माझं एक स्वप्न आहे की असं घर असावं माझं, आणि तिथं मला झाडं लावायला जागा असावी भरपूर. बघा, हे बघ, ही मी आणली आहे चहाची पात. ही चहाची पात आहे. आणि हे आहे अपराजिता, ज्याला निळी फुलं फुलतात ना, ती लावली आहे. आणि हे बासमतीची पात आहे. ही बासमती घातली ना की खूप छान असं मस्तपैकी बासमतीचा भातात फ्लेवर येतो. ओके किंजल, थँक्यू सो मच सबस्क्राईब केलीये. आणि ही अबोली आहे, अबोली. ओके, ही अबोली आहे बघा, गावावरून आणली आता. आणि हे ब्रह्मकमळ, हे ब्रह्मकमळ लावलंय बघ. आणि हा कढीपत्ता लावलाय मी. आणि हळद, गणपतीला मोदकासाठी हळदीचा फ्लेवर म्हणून हे हळद लावली. आणि इकडे मी अळू आणले, ते लावले. ब्रह्मकमळ मला पाहिजे. हा मी देते ना, ते चांगलं वाढलं ना की मी तुला देते ब्रह्मकमळ. गोड बाय दीदी, बाय बाय, राधे राधे. माझा गाव, हॅलो जी. दीदी है क्या उसमें? दीदी लगा रही है. हाँ
घ्या घ्या घ्या. येऊ दे येऊ दे येऊ दे. पीछे देखो पीछे देखो. घ्या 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 घ्या. येऊ दे येऊ दे येऊ दे. हा थांबा थांबा थांबा. बस बस. बघू मी त्या प्लॉटवर सगळी झाडं लावणार. तिकडे एक खोली फक्त राहायला. वा वा वा. खूप छान खूप छान. चला मंडळी, मी आता परीला आणायला जाते. बाय अक्षय दादा. बाय बाय. परी आमची येणार आहे आता. माझा गाव. गाड़ी वाला या घर से कचरा निकाल. गाड़ी वाला या घर से कचरा निकाल. खुशी दीदी घेऊन येत आहे. बाय मंडळी. बाय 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 बाय.